तर त्या सगळ्या गोष्टी साध्य करणं फार अवघड असतं. आणि तसं हृदयनाथ हा माझ्या दृष्टीनं एक म्हणजे भाऊ म्हणून नाही, एक फार मोठा म्युझिक डायरेक्टर आहे. मी मराठीतला RD म्हणते त्याला. तर RD जसा मराठीत हिंदीमध्ये अवघड आहे फार, तसंच मराठीमध्ये हा एक अवघड प्रकार आहे. मराठीमध्ये तुम्ही दत्ता डावजेकर, सुधीर सगळ्यांची गाणी फडके, गायली, खळे सिद्धूंची गाणी साहेब, सगळी. पण ह्याची गाणी जास्त अवघड आहेत. त्यापैकी आवडलेला संगीतकार ज्यांची गाणी करायला आवडली, किंवा त्या संगीतकारांसोबत काम करताना झालेल्या घडलेल्या गमती जमती? सुधीर फडकेंचं काय होतं की त्यांनी जे गाणं ते गायचं, त्या फरक करायचा नाही. मग त्यासाठी त्यांना किती दिवस लागत. म्हणजे गाणं असं घोटून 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 त्यांच्यासारखं करायचं. हां, मग असं हरकत त्यांच्यासारखी. आणि मी नक्कल करण्यात मी लगेच नक्कल करायची त्यांची. मग त्यांना वाटायचं की हे बरोबर आहे. पण मला स्वतःला असं वाटतं की आर्टिस्टला मोकळं सोडलं पाहिजे, की तू काय गातेस ते गा, माझं हे आहे, तू आता गा. ते गाणं जास्त छान होतं. ज्यावेळेला त्याला पकडून ठेवतात ना, त्यावेळेला तो बंदिस्त होतो. तसा प्रयोग करण्याची संधी मराठीत कोणी दिली? मराठीमध्ये हृदयनाथजी. हृदयनाथजी आहे. हृदयनाथ तर स्वतःच चांगला गातो, त्यामुळे आम्हाला काही त्रास पडला नाही. यशवंत देव चांगले द्यायचे. वसंत प्रभू, वसंत पवार नाही, वसंत प्रभू, ज्यांची गाणी होती बघा, आई बाप हे दैवत माझे असता माझ्या घरी कशाला जाऊ मी पंढरपूर. त्यावेळेपासूनची गाणी जी त्यांची होती, ती सगळी गाणी हिट होती त्यावेळेला. लाईनीत हिट गाणी होती. तर ते फार छान म्युझिक द्यायचे. वसंत पवारांनी पण खूप म्युझिक, पण कोणी असा त्रास दिला नाही. सगळ्यात जर गाण्यासाठी जर आपल्याला म्हणजे रिहर्सल द्यावी लागली जास्त, ती सुधीर फडके. सुधीर फडक्यांना त्यांचं ते त्यांचा एक स्टाईल होता, हे त्यांचा एक स्टाईल होता. तो स्टाईल गाण्यामध्ये आम्हाला पकडावा लागायचा. जर ते गाणे नाच नाचुनी अति मी दमले थकले रे नंदलाला थकले रे, आवाज आम्हाला खेचून खेचून गावं लागायचं. मला गायला सांगितलं, मी म्हणेन थकले रे नंदलाला, मी अशी गाईन ना, थकले रे अशी गाणार नाही. तर ते त्यांचं होतं की असं गायला पाहिजे. मग त्यांची सगळी गाणी मग मी अशीच गायचे. ते त्यांचा एक स्टाईल होता आणि त्या स्टाईलप्रमाणे गायलं की त्यांना बरं वाटायचं. हिंदीमध्ये अशी संधी, असा वाव कोणी दिला? हिंदीमध्ये RD बर्मन. हिंदीमध्ये सगळे लोक काही ना काही करायचे आणि पण एवढा त्रास नसायचा. मराठीसारखा त्रास नाही. काय फरक आहे मराठी फिल्मसृष्टी आणि हिंदी फिल्मसृष्टीमध्ये? मराठी फिल्मसृष्टी मी काही बोलणार नाही, मराठी म्युझिक म्हणजे फिल्मसृष्टीतल्या म्युझिक विषयी. गाण्याविषयी तुम्ही म्हणाल तर गाणी चांगली बनवतात मराठीमध्ये. पुष्कळ लोकांनी फार छान छान गाणी बनवली. हिंदीमध्ये पण खूप छान लोकांनी गाणी बनवली. पण जसं मदन मोहन मुश्किल जायचं, जयदेव खूप मुश्किल होते, गायला मुश्किल व्हायचं. रवींद्र जैन हे मुश्किल लोक, हे मुश्किल लोकांची गाणी. आणि सगळ्यात मुश्किल गुलाम अली, सगळ्यात जास्त मुश्किल. पण होऊन गेली गाणी. कशी झाली मला माहिती नाही. ही गाणी मुश्किलमधली आणि स्टाईल एक्सप्रेशन वगैरे काय असेल ते RDच्या गाण्यांमध्ये आम्हाला द्यायला. जयदेव मदन मोहनच्या गाण्यामध्ये हरकती, वेगळ्या वेगळ्या हरकती घ्यायच्या वगैरे हे काम असायचं. थोडंसं ठुमरी स्टाईलची त्याची गाणी असायची, कजरी ठुमरी ते होतं. SD बर्मनचा एवढा काही त्रास नसायचा गाण्याचा. पण RDच्या गाण्याला नेहमी आम्हाला चॅलेंज असायचं. प्रत्येक गाणं चॅलेंज. कधी तो काय सांगेल याचा नेम नाही, असं असायचं. असं म्हणतात की दीनानाथ रावांच्या सगळ्यात जवळ जाणारं तुमच्या भावंडांपैकी गाणं कोणाचं असेल तर तुमचं. आणि दीनानाथ रावांनी पण रंगभूमीवर अनेक नवीन नवीन प्रयोग केले. म्हणजे ज्या चाली प्रचलित होत्या, लोकांच्या मनामध्ये रुळलेल्या होत्या, त्या बदलल्या आणि त्यांनाही तेवढीच प्रसिद्धी मिळाली. मानापमानमध्ये धैर्यधराच्या हे गाणं आहे ना, देहा ता
शरणांगता, ही ओरिजिनल. हम्म. बाबांनी काय केलं, देहाताया शरणांगता. अरे, कुणाचा हात मागताना देहा असं कोणी करणार नाही ना. देहाताया शरणांगता. तर त्यांनी असे त्याच्यामागचा बदलून भाव टाकलंय. समजून घेऊन भाव त्याला समजून अनुकूल गाणं अशी चाल. करायचं. हं. आणि प्रत्येक गाण्यामध्ये त्यांचं आपलं एक वेगळं वैशिष्ट्य होतं आणि त्यांच्या ताना वगैरे फारच हे होत्या. त्यांनी जसे प्रयोग केले तसे तुम्हीही गाण्यामध्ये निरनिराळे प्रयोग केले. संगीतकाराबरोबर असे प्रयोग करताना तुमचा एखादा प्रयोग स्वीकारला गेला अशी अशी एखादी हो, हो, आठवण, आणि पुष्कळ एखादा गाण्यांमध्ये. प्रयोग नाही असं नको पुष्कळ करूया गाणी. असं. मी अंतरे बदलायला लावलेत, की 3 अंतरे एकसारखे केले तर मी सांगायचे शेवटचा अंतरा चेंज करा, तसे चेंज पण करायचे लोक. किंवा आलाप आता गायचे असतात ते आम्ही आमच्या मनाने आलाप घ्यायचो आणि काय म्हणतात त्याला, गाणं सुंदर होण्यासाठी जे जे करता येईल ते करून म्युझिक डायरेक्टरला विचारायचं की हे तुम्हाला आवडतं का, हे चालेल का तुम्हाला. तर मग ते सांगायचे हाय छान आहे गाइए. कधी कधी तर असं व्हायचं की RD सांगायची की रिकॉर्डिंग हो गया, टेक हो गया है, लेकिन अभी एक बार तुम अपने मन से गाओ, जो तुम्हारा मन कर रहा है. मग मी तसं गाले की ते म्हणायचे हे जास्त. हे जास्त चांगलं. वा वा वा. तुम्ही खूप चांगल्या मिमिक्री आर्टिस्टही आहात असं ऐकलंय. म्हणजे नायिका नाही असं काय नाही. नायिकेप्रमाणे तुम्ही आवाज बदलायचा. नाही, नायिकेप्रमाणे तर सॉरी आवाज बदलणं मुश्किल आहे, पण त्यांचा थोडासा बोलण्याचा ढंग, चेहऱ्याचा ढंग बघितला की थोडा तसा आवाज. मला वाटतं रफी साहेब तसं गायचे ना. अं, शमी कपूर जेव्हा नाही असं नाही. ते त्यांच्यासारखेच गाय. खाली ते याहू वगैरे ते दुसरंच बोललेले आहेत याहू, पण म्हणजे असं काही मध्ये बोलणं वगैरे असं काही. शम्मी कपूर स्वतः येऊन बसायचे तिथं रेकॉर्डिंगमध्ये स्वतःच्या नेहमी. आजा आजा मैं हूँ प्यार तेरा, ओ हसीना, सगळ्या गाण्यांना येऊन शम्मी बसलेला आहे आणि आतून ओरडून सांगायचा ओके ओके म्हणून. त्या काळात तुम्हाला आवाज द्यायला सर्वात आवडलेली नायिका जुन्या काळात? त्यावेळेला मधुबाला होती माझी आवडती अतिशय. मला आवडायचं तिच्यासाठी गायला आणि तिच्यासाठी गाताना हसून गायचं असं एक होतं. नंतर रेखा फार आवडते, रेखा छान करते. या दोघांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने गायला जायचं ना. हां, गुणगुणू शकता? रेखासाठी आइए मेहरबा बैठिए जाने जा, शौक से ले लिए जी इश्क के इम्तिहान. आइए मेहरबा, काय ती हसून गायची. तर आम्हाला थोडं तोंड हसरं करावं लागायचं. आणि हिच्यासाठी गाताना की इन आँखों की मस्ती के आ इन आँखों की मस्ती के मस्ताने हजारों हैं, मस्ताने हजारों हैं, इन आँखों की मस्ती के. अर्थात सूर थोडा उंच होता, पण डोळ्यासमोर तिला घ्यायचं आणि तिनं डोळे उघडलेत हा भाव आपल्या मनात आणायचा आणि इन आँखों की असं असं डोळ्यात आपल्या मनात धरून मग गायचं. तर त्यावेळेला ते गाणं असं वाटत होतं की तीच गाऊन राहिलेली. आणि असं पुष्कळ आहे. या काळातली एखादी नायिका जिच्यासाठी गायला आवड? ये रे जो लगा के नाचो रे. उर्मिला मातोंडकर. पौर्णिमा. सगळ्यांसाठी गाले, सगळ्यांचं एक वैशिष्ट्य होतं, तेवढं करायचं. दत्ता डावजेकरांपासून नव्या पिढीचे श्रीधर फडके यांच्या. आता श्रीधरचं मी रेकॉर्ड केलं, फार सुंदर गाणी झालेली आहेत. 7 गाणी गाले आणि छान रेकॉर्ड झाले. मला वाटतं ते 27-28 तारखेला प्रकाशित होणार आहे. आता तर लोक कोणी रेकॉर्ड घेत नाहीत, विकत घेत नाहीत, पण केलं आहे आम्ही आणि अतिशय वेगळं म्युझिक आहे आता, चांगलं केलं आहे. ग्रेसांची कविता आहे,
अरे वा. इंदिराबाई संतांची कविता आहे. नंतर आणि कोणाकोणाचं आहे ते साकार गंधारहा म्हणून एक गाणं आहे त्याच्यात हम्म. फार, की मूर्तिमंत मंदारहा. हम्म. फार छान गाणी. मग जुन्या पिढीच्या संगीतकारांबरोबर काम करणं आणि हल्लीच्या नवीन पिढीबरोबर काम करणं याच्यात काही फरक आढळतो का? तसंच मी लेखकांच्या बाबतीत म्हणेन, म्हणजे जुने कवी फारच. आणि नवीन म्हणजे कवी. आताचं म्युझिक आणि आताचे म्युझिक डायरेक्टर, तुम्हाला माहिती आहे का, एक म्युझिक डायरेक्टर म्युझिक करतो, हम्म. आपल्या असिस्टंटला सांगतो, तो असिस्टंट जातो शिकवतो गाणं सिंगरला, ते सिंगर दुबईमध्ये जाऊन रेकॉर्ड करतात आणि पाठवून देतात. तर म्युझिक डायरेक्टरचं काय राहिलं, काय तुम्ही फिलिंग सांगणार? बरोबर. गाणाऱ्याला सांगणार काय फिलिंग, शब्द असे म्हणा, असं शब्द पाहिजे, असं कोण सांगणार? की त्यावेळेला ती मुलगी समोर आलेली आहे आणि तुम्हाला असं गायचं आहे, हे तर राहिलंच बाजूला, गेलंच सगळं. गाणेच गायचं आहे, गाणं गायचं म्हणून गायचं, नाही तर अल्लाहू अल्लाहू ते चालतं, दुसरं काय नाहीच आहे. म्हणजे जर पुढचे शब्द काही सुचत नसतील तर तोच एखादा शब्द पुन्हा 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 म्हणायचा, असंही एक एक चालतं. लाईन अस्ता एकदा झाली ना की म्हणतात अच्छा ऐसा करेंगे, अभी अंतरा होने के बाद यही अस्ताई वहाँ जोड़ देंगे. आणि मैंने कहा दूसरी अस्ताई में दूसरा फील, भावना या जगह अलग आएगी. एक बार मैंने गाया दूसरे बार गाऊंगी तीसरे बार गाऊंगी मैं चेंज करूंगी. हाँ. तो तुम पहला एक ही हो तो सब जगह लगाओगे तो एक ही गाना लगेगा ना, चेंज तो लगेगा नहीं. तो मेरे हर गाने में आप देखेंगे, जब जितने गाने सुनेंगे उसमें आपको दिखेगा कि ख़त्म करने में या बीच में मेरी ताने अलग अलग होती हैं, एक जैसी नहीं होती है. बिलकुल. तो ये तो सॉरी, ते आपलं एक हे असतं आर्टिस्टचं, की वेगळं वेगळं करायचं. आणि आम्ही ठरवतो की या गाण्याला इथं इकडं असं जायचं, असं जायचं, असं जायचं. मग ते मजा असते गाण्याची. आशाताईंसोबत रंगलेल्या या गप्पा अशाच चालू राहतील, पण या गप्पा मारण्यासाठी भेटूया पुन्हा पुढच्या भागात.